पण अजित पवार बोलतात ऐकूयात। तर आता शिवाजी पार्कची जागा ही सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी पद्धत परंपरा सुरू केलेली आहे आणि ती शिवसैनिकांना हवी आहे आणि शिवसैनिकांना उद्धव ठाकरे साहेबांचे विचार ऐकायचे। बाळासाहेबांनी हेही सांगितलं होतं की माझ्यानंतर उद्धव ठाकरे साहेब शिवसेना प्रमुख म्हणून काम बघतील आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावा। त्यावेळेस मी असं वापरलं होतं की जर त्यांनी दिली तर ठीक आहे, नाहीतर न्यायालयामध्ये जाऊन घ्यावं लागेल। न्यायालयाने हे सगळं पाहिलं आणि नेहमी जर आपल्या देशामध्ये कुठंच न्याय मिळाला नाही तर शेवटी आपण न्याय व्यवस्थेकडे जातो, मग न्याय व्यवस्था त्याच्यातला न्याय देते। त्या पद्धतीनं आज शिवसेनेला न्याय मिळालेला आहे, त्याबद्दल मी मनापासून समाधान व्यक्त करतो आणि निरपेक्ष पद्धतीनं हा न्याय मिळालेला आहे। त्याच्यामुळं शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या मनामध्ये देखील एक उत्साह संचारला असेल आणि आता ज्यांना शिवसेना शिंदे गट म्हणून एकनाथरावांचे विचार ऐकायचे, त्यांनी बीकेसीला जा। ज्यांना शिवाजी पार्कला जाऊन उद्धव ठाकरे साहेबांचे विचार ऐकायचे त्यांनी इकडे जा। फक्त मला काळजी आहे मीडियाची, एका वेळी सभा सुरू झाली तर अर्ध एकीकडं अर्ध एकीकडं दाखवायचं कुणाला हा प्रश्न त्या ठिकाणी येईल, अर्थात तुम्ही त्याच्यात तरबेज आहात। तुम्ही आम्ही काल पण बघितलं दिल्लीची सभा दाखवायची का इकडची सभा दाखवायची, पण त्याच्यातनं तुम्ही मार्ग काढू शकता, ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, पण तो प्रश्न निकाली निघाला एक चांगलं समाधान। आता मुख्यमंत्र्यांचं घर हे त्यांचं घर आहे, त्या घरामध्ये जर ते मंत्रालयातल्या मुख्यमंत्र्यांची जी चेअर आहे तिथं फक्त मुख्यमंत्री बसतात, आम्ही पण अनेक वर्ष ते अनुभवतोय, पण उद्याच्याला कुणाच्या घरात कुठल्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत। तर एका बाजूला आपण पाहतोय की विरोधी पक्षनेते अजित पवार बोलत होते, त्याचं थेट प्रक्षेपण आपण यावेळेला पाहिलं, तर ज्याला जे विचार ऐकायचे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी विचार ऐकावे असं सांगितलेलं होतं। तर दुसरीकडे दसरा मेळाव्याचा सुरू असलेला जल्लोष आपण यावेळेला पाहतोय, थेट आपण नाशिकला जाणार आहोत। लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत या क्षणाला जोडले गेलेले आहेत। तर लक्ष्मण, दसरा मेळाव्याला शिवसेनेचं तोरण बांधल्यानंतर मात्र निश्चितच सर्व शिवसैनिकांमध्ये यावेळेला आनंदाचं वातावरण आहे, नाशिकमध्ये या क्षणाला